गाईज वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण जे सिरप बघणार आहोत त्याचं नाव आहे ड्रॉपिझाईन सिरप. ड्रॉपिझाईन सिरप यामध्ये कंटेन आहे लिओड्रॉप्रोझाईन, क्लोरफेरामाइन मॅलेट. लिओड्रॉप्रोपाझाईन हे 30 mg आणि क्लोरफेरिलामाइन मॅलेट 2 mg असते. ड्रॉपिझाईन सिरप पेपरमिंट हे कोरड्या खोकल्यावरील उपचारासाठी वापरले जाते. हे रासायनिक संदेशवाहक प्रभावांना रोखून ॲलर्जीशी संबंधित खोकला कमी करण्यास मदत करते. ते नाकातून वाहने, शिंका येणे, खाज सुटणे आणि डोळ्यातून पाणी येणे यापासून देखील आराम देते. याचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत डोकेदुखी, मळमळ, झोप न येणे, उलटी, चक्कर, तोंड कोरडे पडणे, थकवा येणे. याचे वेगवेगळे ब्रँडसुद्धा आहेत जसं की ॲम्ब्रोलाइट LD सिरप, ॲस्कोरिल LD सिरप, कॉम्टस LC सिरप, लिओटिल प्लस सिरप आणि रेसवॉस सिरप. असे वेगवेगळ्या ब्रँड्सचे अजून पण सिरप आहे जे की आपण बघणार आहोत. तरी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.